अरे मेवन कैसो पास रे सब बेजार इल्म रे वोयमुगांच्या पास असपा खबरुंगाना बोरा पास आता तू कोण मोठो येता तुकरालो बाप जान वेंदू हेळयता कितो रे मेवन अगो तो सारखे मुटा ते कथा लामगे केसो कात्र मुटाय रे तुम पचपची तू आमगे कात्र ऐकलंय तुम्ही आणि कात्र मुडा गोलताई नेवन तुम आमची सकाळ कताई एनसिया तेमकु ते आमगे कातार म्हणटा कई ओके और बोतार बेबो शेता मेरे उबो सांगरे बेब्या कुईरे कुचो ग उडकी मारून बेब्यान म्हणले डाराम डाराम हे डाराम डाराम अगो तुम बेब्या सांगताय आणि बेब्या ऐकता अगो एनसिया केसो कातरू मुटाय गो तुम्ही एक दोळ कुणा हा गो एक सांगो टेस्ट पासून नाम गो तुम बेबिया गो चाताई मेरे रुबराओन बेबिया गाव तुम्ही चाताई तेमको ऐको पण येता तेमगे गाव उत्सव तुमको खबर पण असा अगो एनसिया तुमको खबर हा बेबिया गाव उइता ओय आमको खबर हा देखला गाव कातार मंडरे तुमको खबर हा जाल्या सांगाई बेबुई रावताय ते बेबियागे गाव नाव किते बेबियागे गाव नाव शे रंग तुम गेले बेब्या गावा नाव शेतू ओय हस झाला तुम्ही सांगाय बेब्यागे गावा नाव किते बेब्यागे गावा नाव आमगे माय भूमी जमीन